जेव्हा एखाद्या घराचं लग्न घरात रूपांतर होतं तेव्हा तिथलं वातावरण कमालीचं बदलून जातं. घाई, गडबड, काहीसा गोंधळ आणि अमाप उत्साह या सगळ्यांनी घर नुसतं भरून जातं. त्यातून ते लग्न घरातल्या ताईचं पहिलं वहिलं कार्य असलं तर मग काही विचारायलाच नको. त्या ताईच्या थट्टा मस्करीत, तिच्या कौतुक सोहळ्यात वेळ कसा निघून जातो काहीच कळत नाही.